कसं आहे काकी? 130 ला तर ह्याच्यामध्ये आता आपण कांदा आणि टोमॅटो भाजलो. ही 100 रुपये पाव बोलतात आणि 130 रुपये. बोंबील ट्राय केल्यान बोंबील तर एक नंबर लागतं. त्याला आपल्या मालवणात तुमका माहिती आहे फिश मच्छी वगैरे हव्याच आपल्या कंटिन्यू लागतात. 200ला 4 काका बांगडे देतात इकडे. तर आज आम्ही चाललेलो असो दिव्यातल्या माशाच्या मार्केटमध्ये, आपल्या फिश मार्केटमध्ये. तुमका दाखवते आज आम्ही रविवार असं आणि काहीतरी आमका असं आणूचो आज मूड झाला, म्हणजे काहीतरी चिंगे बिंगे बघू, प्रॉन्स बिन्स काय भेटतात ते बघूया. तरी आता इकडून डोंबिवलीवरून ट्रेन पकडून आम्ही जातो दिव्यात. तुमका दिव्याचं पूर्ण मार्केट दाखवते कसं काय आता आणि काय रेट, म्हणजे कसे मासे स्वस्त भेटतात काय त्या मार्केटमध्ये. खूप मोठा मार्केट आहे. तर बघूया कशा प्रकारे मासे वगैरे असतात, काय काय व्हरायटी असतात. आज रविवार पण आणि मेगा ब्लॉक पण आहे, त्यामुळे ट्रेन वगैरे सगळे लेट असतात. कधी आम्ही पोहोचतो त्या मार्केटमध्ये असं झालेलं, चिंगळ्यासाठी चाललेलं असं. चिंगळे आणि काहीतरी माका बोंबील वगैरे भेटले. प्रॉन्स तेच प्रॉन्स. आता पूर्ण व्हिडिओ बघा, आम्ही रेसिपी पण दाखवतो तुमका कसा फ्राय बी करतो आम्ही घराकडे. येत नाही, मी आज पहिल्यांदाच चालू करते. हां, म्हणजे पहिल्यांदाच मासे बनवतला तर आपण यूट्यूबवर बघून. तर बघूया आता निघतो आधी दिव्याच्या मार्केट. इकडे आपला दिवा स्टेशन आणि दिवा स्टेशनच्या बाहेरच आहे बघा, इकडे ईस्टला इकडे माशाचा मार्केट पूर्ण चालू होता समोरून. तर रविवार आहे त्यामुळे गर्दी पण खूप आहे. बघू आता एंट्री केलो आपण इकडे आतमध्ये. एकदम स्टेशनच्या बाजूकच आहे एकदम लागा. काय बघा इकडून चालू होतात मच्छीवाले आहे बघा, इकडून पूर्ण मार्केट चालू आहे बघा. हे बघा इकडून प्रॉन्स वगैरे चालू झाले. कसं आहे काकी? 130 ला छोटी ही 100 रुपये पाव बोलतात आणि 130 रुपये पाव. ही मजरा मोठी आहे जरा, टायगर प्रॉन्स. ही किती? 150. ही 100 रुपये पाव म्हणतात काकी आणि 150. सो जास्त करून तुमका इकडे प्रॉन्सच बघू भेटतं मार्केटमध्ये. इकडे 100 रुपये पावमध्ये छोटे प्रॉन्स आहेत आणि जास्त करून तुमका प्रॉन्सच बघू भेटतात. बांगडे वगैरे असतात ते एकदम असे ताजे नाही दिसत, एकदम असे बर्फातले दिसतात. बाकी आता बाकीचे बघूया अजून काय असतात. बोंबील वगैरे कुठे दिसतं का बघा, जास्त करून सगळीकडे चिंगळेच दिसतात, प्रॉन्सच आहेत. हे सगळे बांगड्याचंच मार्केट आहे बघा पूर्ण. बोंबील काही दिसतच नाहीत आमका. हे पण काय आहे हे 100ला. हे मोठेवाले 200 बोलतात आणि छोटेवाले 100 आहे बघा. लावून देतात आपल्याला एक्स्ट्रा गाजी. आता हे आपण एक बोंबील तर घेऊया, ह्यो एक वाटो आपल्या बोंबील हवा. आम्ही आता यांच्याकडे बोंबील घेतले बारके एक वाटो. आता पुढे बघू अजून काय घेतात. हे बघा काका मासो कट करतो रे बघा. काय बांगडे आहेत नाही? बांगडे 200 रुपये वाटो. 200 किती आहेत बघा? 4 आहेत. 200ला 4 काका बांगडे देतात इकडे. आणि आता घेतो थोडे प्रॉन्स घेतो बारके छोटेवाले यांच्याकडून. बघू हे कसे देतात आपल्या. हे गावठी अंडे बघा इकडे आणि हे छोटे कुर्ले आहेत हे बघा, बारके बारके. आता घेतलो आम्ही मासे वगैरे सगळे आणि आता निघालो घराकडे जाऊ. तर बघूया आता घराकडे आम्ही बनवतलो आज प्रॉन्स फ्राय आणि आपले बोंबील असतं ते भाजतलो आम्ही. आणि ते पण आम्ही पहिल्यांदाच करतो, कारण की पहिला तर मम्मीनंच बनवलं ना पहिलं जास्त करून. आणि आज आम्ही स्वतः बनवतलो 2 जण, ते पण यूट्यूबवर बघून, कारण की आम्ही कधी बनवलं नाही हो. तर आज स्वतः मी ट्राय करतो. तर निघतो घराकडे आणि पहिला ती बनवतो. पोचलो आता घराकडे जस्ट आणि आता चालू करतो आपण रेसिपी बनवतो. बघा आता पहिला सुरुवात आहे का मी कसं काय करतो. तर यूट्यूबवर बघितलो, आता येता व्हिडिओ बघितलो आणि आता चालू करूया. आपण मालवणी पद्धतीत एकदम प्रॉपर पद्धतीत आपण करी बनवतेलो, म्हणजे आपलं सार आणि बोंबील फ्राय बनवतेलो. पूर्ण बघा व्हिडिओ कसा बनवतो ते बघा. आता तर इथं करतोय मी आता पाणी गरम. आपली मिरची काय करू? काय नाही मिरची भिजत घालायची आहे ना. हां, मिरची भिजत घालूची आपली लाल मिरची. ती कशासाठी पण लाल मिरची होऊया? सारामध्ये टाकू. हां, सारामध्ये जी आपण मिरची टाकतेलो. तर आता ही असं आपली सुकी लाल मिरची ती आता बारीक करून काय करून घेतलेलं आहे, भिजवून घेतला सारा करायची. ही सार त्याच्याशिवाय सार होतच नाही. तरी एवढी घेतलेली, आपलं काय थोडंसंच करूच ना, आपल्या थोडंसं घेतंय. येताना बघा आपलं फिश मसाल्याचा एक पॅकेट आणलाय, फिश फ्रायचा पण एक पॅकेट आहे आणि आपला आला लसूण पेस्ट. बघूयात आता हे का
बोंबील तर आमका त्यांना तिकडेच सेवे करून दिल्यान, सुटी करून दिलेल्या मस्तपैकी साफ. कट करूचे फक्त बारीक बारीक तुकडे करूचे आणि आपल्याक हे पण पूर्ण बारीक करूचे. तर आम्ही आता कसे दोघाच जण असो म्हणून काय जास्त आणलो ना, म्हणजे दोघांका पुरतलं एवढाच आणलेला आणि एवढी क्वांटिटी आपल्याला खूप झाली. प्रॉन्स पण खूप असत आणि बोंबील पण खूप आहेत. आमका दोघांका 2 टायमिंगला होतले. आता सुट्टी करून घेतो पटकन. आता शिकतलंय बघा, म्हणजे आपले कोळंबी तर बारके आपले सुट्टी पिटी करून मम्मी शिकवल्यानंच. अजून आता हे तर बोंबील तर काय बारके तुकडेच करूचे. हे बघा सगळी साला बिला काढून घेतल्या आणि हो आपलं एक सुट्टी केलेलो फायनली. हो बघा अजून आता एवढे करूचे सगळे सुट्टी पटापटा सुट्टी करून घेत. प्रॉन्स आमचे सुट्टी करून झालेले असतात आणि आता आम्ही बोंबील सुट्टी करतो. बोंबील कशी सुट्टी करतात ते बघा. एकदम आम्ही मधून 2 तुकडे करून 2 साईडले 2-2 पीस करू त्याचे बाजूला. अकडे मासे सुट्टी करू चालू आणि बेला बघा समोरच वाट बघता खाऊ जातात काय. ते आम्ही कच्चे काय मासे देत नाही, ते आम्ही फ्राय केलेले थोडंसं देतो. असे 2-2 तुकडे करून घेतोय बघा मधून मधून ते का हे करून 2-2 करून मस्त आता एका पुढे बघू काय काय करूचं आता. तर ह्याच्यामध्ये आता आपण थोडं मीठ आणि ह्याच्यामध्ये थोडं टाकून व्हायचं मुरत ठेवूया आपला मसाला हे होईपर्यंत. आगोळ आता कांदा बिंदा चिरून घेतलेलो असा हे भाजून आपण बारीक करूचा मिक्सर. ते आपण मग अशी मिरची भिजत घातलेली ना त्याच्यासोबत हा कांदो बारीक करूचा. तर आपले हे फ्राय करायचे असत. त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट, थोडंसं मीठ, आपलं गावचं मालवणी मसालो, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, गरम मिक्स करून घेते. पकडे आता कांदो बारीक, टोमॅटो, खोबरा आपला ओला खोबरा, कोथिंबीर सगळा कट करून झालेला असा आणि आता ह्या सगळ्या मिक्सरला जाताना खोबरा वगैरेचा वाटप करू काय. तर ह्याच्यामध्ये आता आपण कांदा आणि टोमॅटो भाजलो, थोडंसं लसूण पण टाकलो. आता हा आपण खोबरं टाकूया, ओलं खोबरं. आमच्याकडं आढळ नसल्यामुळं हे बारीक बारीक काप केलेले असतं, पण ते काय भाजून आपण बारीक करूया मिक्सरला. तर हे लाल कलर येईपर्यंत मस्त भाजलेला. तर आपण मिक्सरला लावूयात आता. हे आपण मग अशी ना हे मिरची भिजत घातलेली ते आपण बारीक करूया. भाजलेला मसाला टाकते, थोडं थोडं करून आपण बारीक करूया. इकडे आपली प्रॉन्सच्या चिलीचा चालू आहे बघा. कांदो टाकलेला, त्याच्यानंतर त्याच्यात आला लसूण पेस्ट, कांदो फ्राय करून घेता. इकडे आपला सार रेडी होता, प्रॉन्सचा सार रेडी झालेला आणि इकडे आता चिली रेडी चालू आहे. थोडंसं आपलं मालवणी मसाल्याच्या जागेवर तुमच्याकडे नसेल ना तर गरम मसाला पण टाकू शकतो. तर भाजून घेऊयात सगळं एकजीव करून घेऊया. आपण आता याच्यात आपली जी मगाशी मॅरिनेट करून ठेवलेली होती कोळंबी ती टाकलो याच्यात. तर इकडं आपला सार झालेला असा आणि पहिल्यांदा सार बीर बनवलेला असा, म्हणजे नॉनव्हेज आयटम पहिल्यांदा बनवलेलो. सार तर तयार झालेला असा. आता आपण मेन म्हणजे आता आपला फ्राय करूचा विषय. आपण कोळंबी पण फ्राय करतो थोडीशी आणि आपले जे आणलेले असं बोंबील मसाला वगैरे लावून ठेवलेलो ते पण आता फ्राय करतो. आता फ्राय कसे करतो ते बघा. मस्तपैकी तेलात जो भारी आम्ही डायरेक्ट फ्राय करतो कोळंबी अक्कीच्या अक्की, ती भारी लागतं. बघ तो वरचा टकला काढायचा आणि डायरेक्ट ह्या करायचं. ही आकाची स्टाईल आहे. आका नमका दाखवलं ना, आका असा भाजता. तर आम्ही त्याच पद्धतीने आता भाजतो बघा. तर ही आपली चिली तयार झालेली असं ही बघा. मस्तपैकी अजून पाणी आटल्यावर भारी तयार होतेली. त्याच्यात कॉर्नफ्लॉवरचं पीठ, मसालो, हळद, मीठ घेतलेला. मस्त असे मॅरिनेट झाल्यावर हे आपलं पहिलो बोंबील गेलेलो असत तव्यावर. आता टेस्ट बघूया कशी होती याची त्याची. मस्त ते सगळे भाजून घेऊया. त्याच्यानंतर आपले जे कोळंबी असत ते पण भाजूचे. मस्त आपले बोंबील इकडे फ्राय झालेले ते बघा. चालू आहे काम अजून पण. खूप बहुत बोंबील मरणाचे दिले ना आमका त्यांना जास्त. आपले आपला सार रेडी, भात पण रेडी झालेलो आहे. आपले कोळंबीची चिली पण रेडी झालेली आहे. अजून आपले प्रॉन्स भाजूचे आणि जो प्रॉन्स अजून भाजूचे असत, पण जी बोंबील भाजलेले असतात ना त्याचा जो वास सुटलो ना एक नंबर. आता फक्त टेस्ट बघा कसली होती. मी तुला सांगते भारी होती टेस्ट एक नंबर. कारण की वातावरणात एकदम खतरनाक वाटतं.
चला तर मग आपले प्रॉन्स इकडे रेडी झालेले असतात फ्राय करून. बोंबील पण आपले रेडी आहेत आणि आपलं जेवण पण इकडे रेडी आहे बघा. भात आपले मगाशी चिली केलेली ती प्रॉन्सची, सगळे आपले बोंबील फ्राय केलेले आणि हे आपले प्रॉन्स फ्राय केलेले. आपण सार केलेला बघा, प्रॉन्सचा सार मस्त एकदम जाड झालेला. तर मग मस्तपैकी आता सगळा ओके झालेला, सगळा एकदम जेवण रेडी झालेला. आता आपण फक्त टेस्ट करूया कशी झाली आहे ती बघूया. फ्राय पण कशी झाली आहे मच्छी आणि जेवण पूर्ण कसं झाला. हां, या पूर्ण एकदम दमला, कारण की आम्ही 1.5-2 तास झाले कंटिन्यू काम चालूच असा. आणि आता वाजले 4 वाजता आम्ही जेवतो रविवारचे. भारी आला. बोंबील ट्राय केल्यान हां विषय हार्ड, कारण की बोंबील ट्राय केल्यान बोंबील तर 1 नंबर लागतं. आता मी ट्राय करते मित्रांनो, थांबा. पहिला तर सार बी ट्राय करते, तुमका टेस्ट सांगते कशी बनवलं ना. बायकोन पहिल्यांदा बनवलं ना, म्हणजे त्यांच्याकडे जास्त बनवत नाही फिश वगैरे. पकडे आपला कसं आता हळील्यावर बनवसच लागतील. आपल्या मालवणात तुमका माहीत आहे फिश मच्छी वगैरे हव्याच आपल्या कंटिन्यू लागतात. मग आता मम्मी हळूहळू थोडा शिकवलं ना, आणि आता पण त्यांना पण यूट्यूबला बघून थोडा शिकला आणि आज ट्राय केला ना, तर बघूया कसा झाला. वा वा वा, 1 नंबर, बरोबर भारी झाला. पहिल्यांदा बनवलं असं वाटतच नाही की आम्ही पहिल्यांदा जेवण बनवलं नाही ना. आणि दोघांनी एकदम बनवून 1 नंबर झाला. आणि जी कोळंबी फ्राय असं दोघांनी मग भाई मी पण मदत केलं आहे. काय केलं आहे आता आठवत नाही, पण केलं आहे काहीतरी मदत केलं आहे, छोटी मोठी मदत केलं आहे. व्हिडिओ बनवते ना, ती पण मदतच आहे. आता ना कोळंबी कशी आहे, कोळंबी फ्राय कशी आहे. कोळंबी फ्राय पण एकदम भारी झालेली आहे. बोंबील फ्राय पण भारी झालेला, म्हणजे असं फेल काय झाला नाही. असं माका तर काय वाटत नाही फेल, म्हणजे नॉर्मली आपण मालवणात जसं जेवतो ना गावात तसंच जेवण झालेला. एकदम म्हणजे भारी बनवलं, असं वाटत नव्हतं की पहिल्यांदा एवढं भारी बनायचं जेवण. आता मी पटकन जेवण घेतो, थांबा. दरवेळीसारख्याच झाला, जसं की व्हिडिओचं एंड करूक विचारतो तसंच एंड करूक विचारलो. मासे वगैरे खालो आणि अंगारीला झोपान दिलो डायरेक्ट. मग सकाळी उठलो आणि व्हिडिओचं आता एंड करू विसरले, त्यामुळे आत्ताच एंड करते. तर मग कसं व्हिडिओ वाटलं तर मला सांगा नक्की, आणि रेसिपी कशी वाटली ती सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर पण करा आणि सबस्क्राईब करा कोण नवीन असेल तर. चला भेटूया पुढच्या ब्लॉगला.